मालेगांव महानगर के माड़ा प्रकल्प ने अब मेरे गांव सायने में भी अत्याचारों का सिलसिला शुरू कर दिया है। अब इन्होंने हमारे दलित वंचितों के लैंड पर जबराना कब्जा कर लिया है। आम्ही या गावाचे कायमस्वरूपी रहिवासी। मी या जागेवर उभे आहे। गावाचा एक बाजूला 141 गट नंबर म्हणून हा एक परिसर आहे। या परिसरामध्ये पूर्वी थोडासा जातीवाद अस्तित्वात होता। त्या जातीवादामध्ये महार मांग सांबार ही लोकांना वेगळी वागणूक दिली जायची। त्या माध्यमातून आमचे पूर्वजांची या ठिकाणी आम्हाला स्मशानभूमी म्हणून ग्रामपंचायतीने त्यावेळी जागा दिलेली होती आणि त्यावेळेसपासून तर आजपर्यंत आमचे पूर्वज या ठिकाणी आम्ही स्मशानभूमीत पुरवतो आणि याच्यात आस्था आहे आमची। आमचे आजोबा वगैरे सजन खंडीजोड, सयाबाई खंडीजोड आणि जे गावातील मांग समाजाचे लोक त्यांचेसुद्धा सगळे इथं वाडा वडील या ठिकाणी पुरवतात। कारण का गावात त्यांना कुठलेही स्मशानभूमी स्थान नाही, आजही नाही आणि पूर्वी नव्हते आणि वेगळी कुठलीही स्मशानभूमी नाही। बऱ्याच दिवसापासून असं कानावर येत होतं की माड आणि या जागेवर खोलींचं नियोजन केलेलं आहे। जोपर्यंत ग्रामपंचायत ह्या गावामध्ये अस्तित्वात होती तोपर्यंत ग्रामपंचायतीने पूर्णपणे विरोध हे ठरावांद्वारे विरोध दर्शविलेला आहे। तसं जिल्हाधिकारी जशी प्रशासन व्यवस्था आहे त्यांनी तशी पत्रकसुद्धा ग्रामपंचायतीला दिले होते। तुम्ही अशा अशा अटी शर्तीने जर तुम्ही ही जागा माडाला द्यायची असेल तर तुम्ही या अटी शर्तीप्रमाणे तुम्हाला गावाचा सहमती पाहिजे यांची जर तयारी असेल तर तुम्ही ही जागा माडाला वापरू शकता। इतर ठिकाणी गावाला भरपूर जमीन असताना सुद्धा या लोकांनी या गोरगरीब या लोकांवरच अन्याय अत्याचार का करावा यांना कुठलीही सूचना न देता या जागेचं काम करताना त्यांनी प्रत्यक्ष ज्यावेळेस पाहिले ती जेसीबी मशीनद्वारे त्यांच्या हड्डी निघाल्या। त्यांनी एवढी काळजी घेतली तर त्या जागेवरून त्या बाजूला टाकल्या आणि त्या लपवण्याचा प्रयत्न केलेला आहे या म्हाडा या व्यवस्थेने। आणि ही जागा आमची भावना आस्था आणि आमच्या पूर्वजांची स्मशानभूमी असल्यामुळे या जागेवर आमची पूर्णपणे आस्था आहे आणि ही जागा सोडून या माडाने दुसरीकडे काम करावं अशी आमची पूर्ण समाजाची इच्छा आहे आणि ती आमची भावना दुखेल असं यांनी कुठलंही काम करू नये। मेरे गाव में दलितों के 300 परिवार रहते हैं। इनके ऊपर हुए अत्याचारों को रोकने के लिए चीफ मिनिस्टर महाराष्ट्र को फैक्स करके दबाव बनाए रखे। नंबर है 0222363 1446। मालेगांव महाराष्ट्र से मैं आनंद पगारे, इंडिया अनहड़ के लिए।